Hello students. During previous lecture, we will be studied the work of Dr. Hargobind Khurana. Then today we will be discussing and studying about the 64 codons which can be work for to synthesize 20 amino acid. Methionine is the first amino acid produced by the codon AUG. Similarly, leucine, serine, valine, proline, alanine, phenylalanine, lysine, aspartic acid, arginine, glycine, cysteine, tyrosine, histidine, glutamic acid, tryptophan, glutamine, asparagine, threonine, and isoleucine. These are the 20 amino acids which can be synthesized by different codons, can be shown on the page. We know that there are 64 possible codons, from which there are 3 codons serve as stop codon or nonsense codon. आतापर्यंत आपण बघितलं की जवळजवळ 20 अमायनो ॲसिड आणि त्यांचे वेगवेगळे कोडॉन, ह्यालाच आपण डिक्शनरी ऑफ अमायनो ॲसिड असं म्हणतो किंवा जेनेटिक कोड असं म्हणतो. डिक्शनरी ऑफ जेनेटिक कोड असं आपण म्हणतो. एकूण 64 कोडांपैकी 3 कोडॉन असे आहेत की ज्यामुळं कुठलंही अमायनो ॲसिड रीड केलं जात नाही आणि त्या कोडॉनना स्टॉप कोडॉन किंवा नॉनसेन्स कोडॉन असं सुद्धा म्हणतात. स्टॉप कोडॉन्स MCQ साठी येतं, विच आर द स्टॉप कोडॉन्स, किंवा 1 मार्कासाठी विचारतात. UAA, UAG, UGA, these are the stop codons. आता हे जे 3 आहेत UAA, UAG आणि UGA, हे जर आले तर याच्यापासून कुठलंही अमायनो ॲसिड डिकोड होत नाही, त्यामुळे यांना स्टॉप कोडॉन किंवा नॉनसेन्स कोडॉन असं म्हणतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी प्रथिन तयार होण्याची प्रक्रिया बंद होते. फ्रॉम द अबव 1 कोडॉन AUG इज ए इनिशिएटिंग और स्टार्टिंग कोडॉन. आता वरीलपैकी AUG हे सुरुवातीला कोडॉन, नेहमी प्रथिन तयार होताना हे सुरुवातीला येणारं कोडॉन आहे, हे देण्यात ठेवा, म्हणून त्याला इनिशिएटिंग कोडॉन किंवा स्टार्टिंग कोडॉन असं म्हणतात. म्हणजे प्रथिने तयार होण्याची प्रक्रिया 5' एंडला AUG आलं की त्याच्यापासून होते. अँड 3 कोडॉन UAA, UAG, UGA आर द स्टॉप कोडॉन. आणि जेव्हा UAA किंवा UAG किंवा UGA या तिन्हीपैकी कोणतंही आलं तर त्या ठिकाणी प्रक्रिया थांबते, म्हणून त्यांना स्टॉप कोडॉन असं म्हणतात. दॅट विल टर्मिनेट और ब्रेक द पॉलिपेप्टाइड चेन. ड्युरिंग रेप्लिकेशन अँड ट्रान्स्क्रिप्शन, आठवा DNA रेप्लिकेशन आपण बघितलं, म्हणजे DNA पासून DNA होतं, DNA पासून DNAच तयार होतं, त्यावेळेला रेप्लिकेशन म्हणतो आपण. अँड ट्रान्स्क्रिप्शन म्हणजे DNA पासून RNA तयार होतं, त्याला ट्रान्स्क्रिप्शन असं म्हणतो आपण. न्यूक्लिक ॲसिड इज कॉपीड टू फॉर्म अनदर न्यूक्लिक ॲसिड. म्हणजे रेप्लिकेशन आणि ट्रान्स्क्रिप्शनच्या वेळी न्यूक्लिक ॲसिडपासून दुसरं न्यूक्लिक ॲसिड तयार होतं, म्हणजे DNA टू DNA अँड DNA टू RNA. दीज आर बेस्ड ऑन दी कॉम्प्लिमेंटरी प्रिन्सिपल्स. तर पुढचा पॉईंट बघा, ड्युरिंग ट्रान्सलेशन दॅट इज mRNA टू प्रोटीन, genetic information is transferred from a polymer of nucleotide to a polymer of an amino acid. Here complementary principles does not exist. पण जेव्हा ट्रान्सलेशन होतं म्हणजे mRNA पासून जेव्हा पॉलिपेप्टाइड चेन होते किंवा प्रोटीन तयार होतो त्यावेळी जेनेटिक इन्फॉर्मेशन ही ट्रान्सफर्ड होते पॉलिमर ऑफ न्यूक्लिओटाइड टू द पॉलिमर ऑफ अमायनो ॲसिड. आणि या ठिकाणी कॉम्प्लिमेंटरी प्रिन्सिपल डज नॉट एक्झिस्ट. इट क्लिअरली गिव्ज एव्हिडन्स दॅट change in nucleic acid, that is genetic material, result in the change in amino acid of protein. आणि यावरून स्पष्टपणे सिद्ध होतं की न्यूक्लिक ॲसिड किंवा अनुवंशिक घटकामधील बदलामुळं अमायनो ॲसिड
किंवा प्रोटीनमध्ये सुद्धा बदल होतो. जेनेटिक कोड डायरेक्ट द सिक्वेन्स ऑफ अमायनो ॲसिड्स ड्युरिंग प्रोटीन सिंथेसिस. तर जेनेटिक कोड जो आहे तो काय करतो तर अमायनो ॲसिडचा प्रोटीन सिंथेसिसमधला सिक्वेन्स काय करतो दिग्दर्शित करतो. आता वरील सर्व विवेचनावरून तुमच्या लक्षात असं आला असेल की जेनेटिक कोड म्हणजे काय, त्याचा सिक्वेन्स कसा असतो, सुरुवातीचा जेनेटिक कोड कुठला आहे, त्यानंतर कुठला कोडॉन आला की सुरुवात होते, तो कोडॉन कुठं असतो, AUG हा पहिला येतो तो 5' to 3' असतो आणि कुठले 3 कोडॉन नॉनसेन्स कोडॉन किंवा स्टॉप कोडॉन म्हणून संबोधले जातात. UAA, UAG, UGA हे जे 3 कोडॉन पैकी कुठलाही कोडॉन आला तर प्रथिने तयार होण्याची प्रक्रिया थांबते आणि त्यालाच आपण टर्मिनेशन ऑफ पॉलिपेप्टाइड चेन असं म्हणतो. काही गोष्टी या लक्षात ठेवा. पुढं आपण ज्यावेळी प्रक्रिया पाहणार आहोत डायरेक्ट डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन पुढच्या काही तासानंतर बघू आपण, त्यावेळी तुमच्या हे सगळं मी काय सांगतोय ते लक्षात येईलच. तर आता एवढंच लक्षात ठेवा की एकूण 20 अमायनो ॲसिड आहेत आणि ते 20 अमायनो ॲसिड जवळजवळ 61 कोडॉन त्यासाठी काम करत असतात आणि राहिलेले 3 जे आहेत ते नॉनसेन्स कोडॉन आहेत किंवा टर्मिनेटिंग कोडॉन आहेत की ज्यामुळे कुठलंही अमायनो ॲसिड तयार होत नाही. तर स्टार्टिंग आणि टर्मिनेटिंग कोडॉन एवढं लक्षात ठेवा, MCQसाठी महत्त्वाचं आहे. नाऊ विल बी स्टडिंग कॅरेक्टरिस्टिक ऑफ जेनेटिक कोड. परीक्षेला 2 किंवा 3 मार्कासाठी प्रश्न येतो. डिस्क्राईब द व्हेरियस ऑर इनलिस्ट द व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक ऑफ जेनेटिक कोड. बघा एकूण 10 कॅरेक्टरिस्टिक किंवा वैशिष्ट्ये आहेत. जेनेटिक कोड इज अ ट्रिपलेट कोड. जेनेटिक कोड हॅज अ डिस्टिंक्ट पोलॅरिटी. Genetic code is a non-overlapping. Genetic code is commaless. Genetic code has degeneracy. Genetic code is universal. Genetic code is non-ambiguous. Initial codon and termination codon. Universal genetic code, codon and anticodon. हे 10 पॉईंट आहेत. आता एक एक बघू. Genetic code is a triplet code. A sequence of 3-letter bases is called codon, which specify one particular amino acid. सलग येणारे कोणतेही 3 नायट्रोजन बेस mRNAवरील त्याला आपण कोडॉन म्हणतो की ज्यामुळे एक अमायनो ॲसिड तयार होतं. बेस सिक्वेन्स इन ए कोडॉन इज ऑलवेज इन 5' to 3' डायरेक्शन. इन एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम जेनेटिक कोड इज ए ट्रिपलेट कोड. प्रत्येक सजीवामध्ये मग प्राणी असो, वनस्पती असो, सूक्ष्मजीव असो, जेनेटिक कोड हा 3 लेटरपासून बनलेला आहे. एवढं महत्त्व त्याचं आहे. म्हणजे पॉईंट सेकंड बघा. जेनेटिक कोड हॅज डिस्टिंक्ट पोलॅरिटी. पोलॅरिटी म्हणजे सुरुवात आणि शेवट दोन बाजूला निश्चितपणे फिक्स्ड पोझिशन आणि फिक्स्ड इंड त्याला म्हणायचं पोलॅरिटी. द कोड शो डेफानाइट पोलॅरिटी दॅट इज डेफानाइट डायरेक्शन. It means the code must be read between fixed start and end point. It always read in 5' to 3' direction only. So it has initiation codon, that is you know that AUG, and terminating codon, that is UAA or UAG or UGA, and it should be in 3' to 5' direction. It means 5' end there is a initiation codon and at 3' end there is a terminating codon. Third point, genetic code is non-overlapping. ओव्हरलॅप होणे म्हणजे एकमेकाशी मिक्स होणे. तर जेनेटिक कोड ओव्हरलॅप होत नाही म्हणजे शेजारच्या जे 3 कोडॉन आहेत त्यातला एक दुसऱ्यात गेला, दुसरा पहिल्यात मिक्स झाला असं होत नाही. इट मीन्स ईच लेटर इज रीड ओनली वन्स. एकदाच लेटर ते रीड होतं. 3चा कोडॉन एकदाच रीड होतो. ईच सिंगल बेस इज ए पार्ट ऑफ ओनली 1 कोडॉन. ॲडजेसंट कोडॉन डू नॉट ओव्हरलॅप. हे महत्त्वाचं आहे. ॲडजेसंट कोडॉन ओव्हरलॅप होत नाही. चौथा पॉईंट बघा. जेनेटिक कोड इज कॉमालेस. चौथं वैशिष्ट्य जेनेटिक कोड कॉमालेस आहे म्हणजे 3-3चे जरी ग्रुप असं आपण केला तरीसुद्धा कॉमामध्ये नसतो. इट मीन्स देअर इज नो गॅप ऑर पंक्च्युएशन मार्क बिटवीन सक्सेसिव्ह कोडॉन. शेजारच्या कोडॉन आणि पाठीमागचा आणि पुढचा कोडॉन याच्यामध्ये कुठलाही मार्क नसतो, कुठलाही गॅप नसतो, कुठल्याही प्रकारचा पंक्च्युएशन मार्क नसतो, सलग असतो कोड.
Genetic code is commaless. Genetic code has degeneracy. बघा, usually single amino acid is encoded by single codon, but some amino acid are encoded by more than one codon. For example, cysteine has 2 codon, while isoleucine has 3 codon. This is called degeneracy of the code. आता याच्यामध्ये लक्षात घ्या की सिंगल अमायनो ॲसिड सिंगल कोडॉनपासून काय होतं, इनकोड होतं. परंतु काही अमायनो ॲसिड असे आहेत की एकपेक्षा जास्त कोडॉनमुळं ते तयार होत असतात. फॉर एक्झाम्पल, सिस्टीन नावाचा अमायनो ॲसिड आहे, त्याला 2 कोडॉन आहेत. आयसोल्युसिनसाठी 3 कोडॉन आहेत. मागं आपण डिक्शनरी ऑफ जेनेटिक कोडमध्ये बघितलेलं आहे, भरपूर असे आहेत. दिस इज कॉल्ड डिजनरसी ऑफ कोड. त्यालाच आपण डिजनरसी ऑफ कोड म्हणतो. इट इज एक्सप्लेन्ड बाय ओबल हायपोथेसिस. ओबलनं हायपोथेसिस मांडलेलं आहे आणि त्यामध्ये ते स्पष्ट आहे. हिअर फर्स्ट 2 बेसेस इन डिफरंट कोडॉन आर सेम. या ठिकाणी पहिले 2 बेसेस जे आहेत ते काय होतात बघा, फिक्स्ड असतात. ते फिक्स्ड असतात. बट द थर्ड बेस ऑफ कोडॉन इज व्हेरीज. पण तिसरा जो बेस आहे तो मात्र वेगळा असतो. आता खाली दाखवलेला आहे, लुसिन नावाचा अॅमिनो ॲसिड आहे. त्याचं बघा कोडॉन कुठला आहे तर बघा CUA, CUC, CUG हे त्याचे 3 कोडॉन आहेत, वरच्या लाईनला दाखवलेले आहेत. आणि त्याचे अँटी कोडॉन TRNAवर कुठले आहेत बघा, CUAचा अँटीकोडॉन GAU हा स्पेसिफिक करेक्ट पेअरिंग अँटीकोडॉनचा आहे. परंतु दुसऱ्यामध्ये बघा CUCचा अँटीकोडॉन GAG असायला पाहिजे, तिथं U आलेला आहे. तिसऱ्यामध्ये सुद्धा बघा CUGचा अँटीकोडॉन GAC यायला पाहिजे, तिथं GAU झालेला आहे. म्हणजे तळातले तिन्हीच्या तिन्ही GAU हे अँटीकोडॉन आहेत. तर पहिल्याचं स्पेसिफिक पेअरिंग आहे आणि पुढचे 2 जे आहेत ते ओबल पेअरिंग झालेलं आहे किंवा स्विंग झालेलं आहे ते. त्यामुळं याला ओबल हायपोथेसिस किंवा काय म्हणतात याला आपण, तर ह्या ओबलनं सांगितल्यामुळे याला ओबल हायपोथेसिस म्हणतात किंवा याला डिजनरसी ऑफ कोड असं म्हणतात. 6th कॅरेक्टरिस्टिक, जेनेटिक कोड इज युनिव्हर्सल. तर हे साधे वैशिष्ट्य आहे बघा की सगळ्या सजीवामध्ये जेनेटिक कोड सारखा असतो, म्हणून त्याला म्हणजे जेनेटिक कोड इज युनिव्हर्सल. इन ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम दी स्पेसिफिक ऑर पर्टिक्युलर कोडॉन स्पेसिफाय पर्टिक्युलर अमायनो ॲसिड. म्हणजे सगळ्या सजीवामध्ये जेनेटिक कोड हा सेम असतो. कोड स्पेसिफिक कोडॉनपासून स्पेसिफिक अमायनो ॲसिड तयार होतं आणि हे सगळ्यात सारखं आहे. दॅट इज कोड बिईंग इसेन्शियल द सेम फॉर डिफरंट ऑर्गॅनिझम. इट इज सेम इन स्मॉल ऑर लार्ज प्लांट्स ॲज वेल ॲज ॲनिमल्स. आता 7वी कॅरेक्टरिस्टिक बघा, जेनेटिक कोड इज नॉन ॲम्बिजियस. इट मीन्स स्पेसिफिक अमायनो ॲसिड इज encoded by particular codon. Its meaning is 2 different amino acid will never be encoded by the same codon. विशिष्ट कोडॉनपासून विशिष्ट अमायनो ॲसिड तयार होतं. असं कधीच होत नाही की 2 वेगवेगळ्या कोडॉनपासून एक अमायनो ॲसिड तयार होतं किंवा एक, हे शक्य आहे पण एका अमायनो ॲसिडसाठी 2 वेगवेगळे कोडॉन काम करतात असं मात्र शक्य नाही आहे. इट मीन्स सेम कोडॉन शॉल नेवर कोड फॉर 2 डिफरंट अमायनो ॲसिड्स. एकच कोडॉन वेगवेगळे 2 अमायनो ॲसिड तयार करतं हे शक्य नाही आणि म्हणून त्याला म्हणले जेनेटिक कोड इज नॉन ॲम्बिजियस. आता 8वं वैशिष्ट्य बघा, इनिशिएशन कोडॉन अँड टर्मिनेशन कोडॉन. याबद्दल आता तुम्हाला बऱ्यापैकी माहीत झालेलं आहे. इनिशिएशन कोडॉन म्हणजे सुरुवातीचा कोडॉन. स्टार्टिंग कोडॉन ॲट 5' एंड ऑफ mRNA इज कॉल्ड इनिशिएशन कोडॉन. 1 मार्कासाठी स्टार्टिंग कोडॉन जो 5' एंडला म्हणजे सुरुवातीलाच असतो mRNAच्या त्याला म्हणायचं इनिशिएशन कोडॉन. इट इज ऑलवेज AUG. कुठला MCQ आहे बघा, इनिशिएशन कोडॉन कुठला असतो, AUG, विच कोड्स फॉर अमायनो ॲसिड मिथिओनिन. त्याच्यामुळे कुठला अमायनो ॲसिड तयार होतं, मिथिओनिन. इट मीन्स ड्युरिंग प्रोटीन सिंथेसिस फर्स्ट अमायनो ॲसिड प्रोड्युस्ड इज मिथिओनिन. पहिला अमायनो ॲसिड कुठलं तयार होतं प्रथिने तयार होताना, तर लक्षात ठेवा ते मिथिओनिनच असतं. आउट ऑफ 64 कोडॉन देर आर 3 कोडॉन्स. You know that UAA, UAG, UGA
do not code for any amino acid, so they will be terminate or stop the process of elongation of polypeptide chain, that is protein synthesis. So these 3 codons are called termination codon. आणि तुम्हाला माहीत आहे जेव्हा UAA किंवा UAG किंवा UGA यापैकी कुठलंही कोडॉन आलं तर त्याच्यापासून कुठलंच अमायनो ॲसिड तयार होत नाही आणि म्हणून त्यांना स्टॉप कोडॉन म्हणतात आणि त्या ठिकाणी प्रथिने तयार होण्याची प्रक्रिया थांबते आणि त्यांना नॉनसेन्स कोडॉन असं सुद्धा म्हटलेलं आहे. नॉनसेन्स कोडॉन हे का म्हटलं आहे कारण त्यांना सेन्स नाही आहे कुठलं अमायनो ॲसिड तयार करण्याचा, म्हणून त्याला नॉनसेन्स कोडॉन असं सुद्धा संबोधलेलं आहे. नवी कॅरेक्टरिस्टिक द जेनेटिक कोड इज युनिव्हर्सल. जेनेटिक कोड इज युनिव्हर्सल म्हणजे इन वर्ल्ड और इन ऑल लाईफ फॉर्म or in all organism the specific codon specifies same amino acid. आणि शेवटचं वैशिष्ट्य कोडॉन अँड अँटीकोडॉन, दॅट इज कन्सेप्ट ऑफ कोडॉन अँड अँटीकोडॉन. कोडॉन म्हणजे काय आणि अँटीकोडॉन म्हणजे काय. कोडॉन इज अ पार्ट ऑफ DNA. इट इज स्पेसिफिक नायट्रोजन बेस्ड ट्रिपलेट ट्रान्स्क्राइब्ड फ्रॉम DNA. कोडॉन म्हणजे आता तुम्हाला माहीत झालेलं आहे 3 नायट्रोजन बेस mRNA वरील म्हणजे कोडॉन आणि त्याच्यापासून स्पेसिफिक अमायनो ॲसिड तयार होत असतं, विशिष्ट असं अमायनो ॲसिड तयार होत असतं. एक्झाम्पल बघा, उदाहरणादाखल बघा, AUG हे कोडॉन आहे. ते नेहमी कसं लिहिलं जातं 5'3'3' AUG 3' म्हणजेच या ठिकाणी AUG आणि mRNA स्टँड कोड फॉर मिथिओनिन. AUG पासून कुठलं होणार मिथिओनिन. तर अँटीकोडॉन हा सुद्धा कन्सेप्ट सोपा आहे. बरोबर त्याच्या विरुद्ध कोडॉनच्या विरुद्ध नायट्रोजन बेस म्हणजे त्याला कॉम्प्लिमेंटरी बेसिस म्हणतो, त्याला अँटीकोडॉन म्हणतात. आता एचा यू येणार अँटीकोडॉनमध्ये, यूला A येणार आणि Gला C येणार. तर ते लिहिताना मात्र 3' to 5' लिहायचं कारण ते mRNAवर tRNAवर असतात म्हणून त्याला अँटीकोडॉन म्हणतात. या अँटीकोडॉन आर ऑलवेज ऑन tRNA. Anticodon is a part of tRNA. These are the 3 specific nitrogen bases in tRNA. बरोबर कॉम्प्लिमेंटरी कोडॉनच्या कॉम्प्लिमेंटरी बेसिस tRNAवर असतात त्याला अँटीकोडॉन म्हणतात. दॅट आर कॉम्प्लिमेंटरी टू 3 बेसिस ऑफ स्पेसिफिक कोडॉन इन mRNA. इट इज ऑलवेज रिप्रेझेंटेड ॲज 3' UAC5'. ठीक आहे, आज आपण हे जे अभ्यासलं महत्त्वाचं आहे, अभ्यास करा. Thank you.